नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार नौकादळात नौका दिस आचरण, राज्याच्या राज्यपालाली उपस्थिती. कारवार जिल्ह्याच्या कारवार बिंडगाच्या नेवल बेसात नौकादल दिवस आचरण केलो. या कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून राज्याचे राज्यपाल श्री थावरचंद गेहलोत हेमी सहभागी जाऊन सूर्यास्ता पहिली नौकादलाच्या बँडवाल्यान वाद्य परिवेशात विविध देशभक्तीची धून वाजवली. नौसेनेला त्याग, बलिदान आणि सामर्थ्याचे स्मरण केले. नंतर नौकादळाच्या ध्वजाचे अनावरण केले. या संभ्रमाचा भाग म्हणून नौकादळाचे INS सुवर्ण, INS तिल्लाचांग आणि INS कोसवारी या जहाजाक विशेष विद्युत अलंकारान सजयले. कारण 1971च्या पाकिस्तानाविरुद्ध झालेल्या युद्धात भारताच्या विजयाक या युद्धनौकेचे पात्र खूप मोठे असा. 4 डिसेंबराक कराचीच्या बंदरार धाड घालून पाकिस्तानाक हरयले म्हूण याच दिसाक नौका दिस आचरण करतात. नेव्ही वेरियस संघाचे अध्यक्ष गुलरुख आनंद, कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार रुपाली नाईक, जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी, रिअल ॲडमिरल DK गोस्वामी आणि इतर अधिकारी या कार्यक्रमात हजर आशिले. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धीतर्फे सामूहिक श्री सत्यनारायण पूजा. कारवार आज 5 डिसेंबराक कारवारच्या माजाळी विश्वकर्मा सभाभवनात नोंदणीकृत श्री क्षेत्र ग्रामाभिवृद्धी योजना कारवार अंकोला तालुका मर्यादित सामूहिक श्री सत्यनारायण स्वामी पूजा समिती सदाशिवगड क्षेत्र आणि प्रगती बंधू स्वसहाय संघाचे गट सदाशिवगड क्षेत्र हेमगेल्या संयुक्त आश्रयात पूज्य डॉक्टर वीरेंद्र हेगडे आणि मातोश्री डॉक्टर हेमावती व्ही हेगडे हेमगेल्या कृपा आशीर्वादान सामूहिक श्री सत्यनारायण पूजा आणि धार्मिक सभेचे आयोजन माजाळी श्री विश्वकर्मा हॉलात केले. सुमार 2000पेक्षा जास्त भक्तांन भाग घेऊन या सत्यनारायण पूजेक सुमार 150 जोडप्यान यजमानपण भूषयले. या कार्यक्रमाक कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी हजर आशिले. या वेळार धर्मस्थळ संघ संस्थेचे कारवार क्षेत्राचे प्रमुख श्री नागराज भंडारी हेमी आमदार रुपाली नाईक हेमका यादस्तीक देऊन तेमगेलो सन्मान केलो. या कार्यक्रमात धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी संघाचे विविध स्तरावरील पदाधिकारी आणि संघाची महिला तसेच कार्यकर्ते हजर आशिले. ಹಾಗೆ ಧರ್ಮಸ್ಥಳ ದೇವರು ನಮಗೆಲ್ಲರೂ ಗೊತ್ತಿದೆ, ಅತಿ ಪ್ರಿಯಾದ ದೇವರು ನನಗೆ. ನನ್ನ ಮಗನನ್ನು ಉಳಿಸಿದಂತ ದೇವರು. ಮತ್ತೆ ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯಗಳಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಧರ್ಮಸ್ಥಳಾಭಿವೃದ್ಧಿ ತಂದಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಮನೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ನಮಗೆ ಪುನರ್ಜನ್ಮ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಈ ಒಂದು ಧರ್ಮಸ್ಥಳಾಭಿವೃದ್ಧಿ ಸಂಘ ಇವತ್ತು ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಎಲ್ಲ ಕಡೆಗೆ ರಾಷ್ಟ್ರದ माजाळी ब्राह्मणवाडा हिंगा श्री ब्रह्मदेवाली वार्षिक पूजा संपन्न. माजाळी हो गाव धार्मिक आणि सांस्कृतिक प्रदेशांत व्यापिलो गाव. श्रद्धा, भक्ती आणि धार्मिक कार्यात सदाच अग्रस्थान आशिल्ल्या या ग्रामदेव रामनाथ आल्या आणि श्री देवत्याई, सातेरी, श्री सिद्धिविनायक अशा अनेक देवदेवतांच्या सान्निध्यात श्रद्धा भक्तेन धार्मिक कार्यात पुढाकार घेऊन गाव गावठण श्रीची सेवा करते राहिलात. तसेच आज माजाळी ब्राह्मणवाडा हिंगा वर्ष पद्धतीप्रमाणे श्री ब्रह्मदेवाली वार्षिक पूजा संपन्न झाली. या धार्मिक कार्यक्रमात स्थानिक आणि इतर भक्त हजर राहून आपले भक्ती दाखवून श्रीच्या कृपा प्रसादाक पात्र झाले. दनपारा पूजा तीर्थप्रसाद वितरण झालो. सांजेर भजनाचो कार्यक्रम झालो.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा नादुरुस्त जाऊन थांबिल्या लॉरीक फाटल्यान धडक एक व्यक्ती मरण कारवार नादुरुस्त जाऊन थांबिल्या लॉरीक फाटल्यान माल वाहतूक वाहनान धक्क मारिल्ल्यान एकट्याले मरण कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या राष्ट्रीय महामार्ग 66 मिरजना लागीं ही घटना घडली धारवाडच्यान कुमटा येवच्या BCM आहार सामग्री घेऊन येवच्या माल वाहतूक अतिवेगान येऊन नादुरुस्त जाऊन थांबिल्या लॉरीक धडक मारिल्ल्यान माल वाहतुकाचं क्लिनर जाग्यार मरण जाल्ली घटना घडली मृत व्यक्ती धारवाडचो आसून इस्माईल रोणद अशें तेगेलें नाव या प्रकरणाची नोंद कुमटा पोलीस ठाण्यात दाखल झाला इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।